गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पा कसं काय, बरं आहेस ना? काय मग, काय चाललंयस वर्गात? बाप्पा मला ना तुझ्याशी जरा बोलायचं होतं रे, काहीतरी विचारायचं होतं. म्हणूनच ना मी आज पत्र तुझ्याजवळ पाठवतोय. होय होय, बरोबर, माझ्या हृदयतारकांच्या साह्याने. आशा करतो की पत्र लवकरच तुझ्याजवळ पोहोचेल. चल मुद्द्यावरच येतो. पत्र लिहिण्यास कारण की देवा, तुझ्या बनवलेल्या सृष्टीत आज खूपच तांडव माजले रे. खऱ्या अर्थाने या कलियुगाची जाणीव व्हायला लागली आहे. आज चित्र असं आहे की एकीकडे इतका पाऊस पडतो ना की सर्व काही उद्ध्वस्त होतंय रे. आणि दुसरीकडे हा वरुण राजा त्याचा लहरीपणा दाखवत आम्हाला झुलकावणी देतो. आज येणार उद्या येणार करता करता ना मग पिकांचीही अंत्ययात्रा निघते. का रे देवा, का का देवा इतका निसर्ग आम्हाला कोपलाय? आम्ही काहीच नाही केले तरी आम्हालाच भोवलाय. नको रे, नको असा अंत पाऊस. सुख दुःखाचे झोके देऊन तू जीवांना झुलवतोस ना, हा? मग दुःखाचा झोका मोठा का देतोस रे? हा, या सर्वांचं उत्तर मिळवण्यासाठी ना मी तुला आज पत्र लिहितोय. आशा करतो की लवकरच समाधानकारक असं उत्तर मिळेल. चल, निरोप घेतो. ओम गण गणपते नमः. मित्र हो, माणसाने तर त्याचे प्रश्न देवाजवळ मांडले. आता त्याचं उत्तर देव काय देतोय हे पाहण्यासाठी बघत राहा आपलं चॅनल, ज्याचं नाव आहे पत्र लिहिण्यास कारण की.